नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS eStudyच्या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे। सर्वांचीच मागणी होती की पॉलिटीबद्दल एखादा कोर्स बनवला जावा किंवा त्याच्याबद्दल डिस्कशन आपल्या YouTube चॅनलवरती अवेलेबल व्हावं। इकॉनॉमिक्सचं डिस्कशन जे आहे तर ते दीप्ती नायर मॅमचं आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे। जवळजवळ त्याचे 25+ व्हिडिओज जे आहेत तर ते आपल्या चॅनलवरती सध्या अवेलेबल आहेत। तर त्याची वरती आय बटन मध्ये लिंक देतोय, त्या लिंक वरती क्लिक करा आणि जर तुम्ही अजून इकॉनॉमिक्सच्या अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर ते व्हिडिओ पहा आणि मग तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा। परंतु मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या YouTube चॅनलवरचा कोणताही व्हिडिओ पाहत असाल तर तुमचं त्या व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर कमीत कमी तुमचं बेसिक वाचन झालेलं तरी असावं किंवा किमान तुम्ही त्या विषयाची स्टेट बोर्डची बुक्स तरी वाचलेली असावीत। कारण हे खूप मित्रांनो महत्त्वाचं आहे। महत्त्वाचं याच्यासाठीच आहे की ज्यावेळेस आपण एखादा एज्युकेटर किंवा एखादा यूट्यूबर ज्यावेळेस तुम्हाला यूट्यूबवरती शिकवत असतो तर तो असं गृहीत धरून शिकवत असतो की यांनी अगोदर बेसिक वाचलेलं आहे। तर प्लीज मला एक रिक्वेस्ट करायची आहे तुम्हाला की कोणताही चॅनल तुम्ही ज्यावेळेस पाहत असाल तर प्लीज बेसिक पुस्तकं तुम्ही न वाचता त्याच्याकडे जायचा प्रयत्न करू नका। VJS eStudyला तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर तुम्ही YouTube, टेलिग्राम, फेसबुक आणि इंस्टाग्राम या 4 सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही फॉलो करू शकता। या 4ही सोशल मीडियाच्या लिंक्स खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि न विसरता आम्हाला जॉईन व्हा। आजचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे क्रॅश कोर्स ऑन इंडियन पॉलिटी, म्हणजेच भारतीय राज्यव्यवस्थेवरचा हा एक क्रॅश कोर्स असेल। हा याचा पार्ट 1 आहे, कारण पार्ट 1 मध्ये आपण थोडेसे आणि जे खूप महत्त्वाचे घटक आहेत की जे पहिल्यांदा येतात तर ते महत्त्वाचे घटक आपण डिस्कस करणार आहोत। इथं मला एक तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे की तुम्हाला अजून पॉलिटीतल्या कोणत्या घटकांबद्दल कोर्स हवे आहेत किंवा लेसन किंवा व्हिडिओ बनवून हवे आहेत तर ते मला नक्की न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। तुमच्या कमेंट डोळ्यासमोर ठेवून येणारे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये चेंजेस केले जातील, त्याच्यामध्ये बदल केले जातील आणि परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती की जे आपल्या टेलिग्राम चॅनलचं, YouTube चॅनलचं, इंस्टाग्रामचं एक स्लोगन आहे की आपण परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती फापट पसार आपण कधीही देण्याचा प्रयत्न केला नाही, तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती पाहू शकता। तर जी महत्त्वाची माहिती आहे ज्याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे, ज्याच्यावरती ऑलरेडी आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, तर अशी सर्व माहिती एकत्रित करून तर तीच या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून, या क्रॅश कोर्सच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहे। जर का तुम्हाला वाटत असेल की या घटकावरती एक कोर्स व्हावा, त्या घटकावरती एक लेसन व्हावा, याच्यावरती एक व्हिडिओ बनवला जावा, तर तसे पॉलिटीचे कोणते घटक तुम्हाला हवे आहेत तर ते न विसरता हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायचे आहेत। आता हा जो पार्ट 1 आहे क्रॅश कोर्स ऑन इंडियन पॉलिटी, तर त्याच्यामध्ये आपण कोणकोणत्या घटकांचा समावेश केलेला आहे तर ते तुमच्या समोर मी दिलंय। याच्यामध्ये आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी। तुम्हाला माहितीच आहे की जर का तुम्ही एम लक्ष्मीकांत किंवा पॉलिटीचं कोणतंही पुस्तक वाचत असाल तर त्याच्यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमी दिलेली असते। त्याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने 2 प्रकार केलेले आहेत। एक आहे कंपनीची राजवट। ओके, आता हे पहिला जो पॉइंट आहे ऐतिहासिक पार्श्वभूमीचा, तर याचे त्यांनी 2 टप्पे केलेले आपल्याला दिसतात। एक आहे कंपनीची राजवट जी 1773 पासून 1858 पर्यंत होती आणि दुसरी आहे राजाची राजवट जी 1858 पासून ते भारत स्वतंत्र होईपर्यंत म्हणजे 1947 पर्यंत होती। तर हा झाला पहिला घटक। याच्यानंतर आहे घटनेची निर्मिती। भारतीय घटनेची निर्मिती कशी झाली, त्याच्यामध्ये नक्की कोणकोणत्या समिती होत्या, घटना समितीची संरचना, घटना समितीचं कामकाज, घटना समितीच्या ज्या उपसमित्या होत्या 13 कोणत्या महत्त्वाच्या, 8 कोणत्या इतर महत्त्वाच्या, राज्यघटनेचा कायदा कोणता, घटनेची अंमलबजावणी कशी झाली आणि घटना समितीवर ज्या विविध टीका केल्या जातात तर त्या सुद्धा आपण या घटने निर्मितीची जी प्रक्रिया आहे तर या टॉपिक मध्ये आपण पाहणार आहोत। तिसरा घटक आहे राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्ये। तुम्हाला माहितीच आहे की भारतीय राज्यघटना लिखित स्वरूपातली जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे। तर त्या राज्यघटनेची वैशिष्ट्ये कोणती आहेत की जी 10-12 वैशिष्ट्ये आहेत महत्त्वाची, तर त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत। अजून एक दुसरा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे राज्यघटनेचा सरनामा। त्यालाच प्रिॲम्बल म्हटलं जातं, प्रास्ताविक म्हटलं जातं, सरनामा म्हटलं जातं। तर तो सरनाम्यातील महत्त्वाच्या ज्या संज्ञा आहेत किंवा ज्या महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत तर त्या थोड्याशा आपण इलॅबोरेट करणार आहोत किंवा त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत। याशिवाय सरनाम्याचं महत्त्व काय आहे, सरनाम्यामध्ये आतापर्यंत किती वेळा दुरुस्ती केली गेली, कोणते शब्द त्याच्यामध्ये ऍड केले गेले ते सुद्धा आपण पाहणार आहोत। मग एक डिबेट चाललं होतं की सरनामा घटनेचा भाग आहे की नाही, त्याच्याबद्दल त्याच्या संबंधित ज्या केसेस आहेत तर त्या केसेसचा सुद्धा आपण आढावा या तिसऱ्या पॉइंटमध्ये घेणार आहोत। याच्यानंतर आहे संघ आणि त्याचं क्षेत्र, म्हणजे राज्याचा संघ, राज्य पुनर्रचनेबाबत संसदेचे अधिकार आणि राज्य आणि संघ राज्य प्रदेश याच्यातील जो बदल झालेला आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड ज्या विविध समित्या आल्या होत्या, विविध आयोग आले होते, तर त्या आयोगासंबंधीची माहिती आपण या चौथ्या संघ आणि त्याचं क्षेत्र या घटकात घेणार आहोत। याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा एक घटक आहे नागरिकत्व। तुम्हाला माहितीच आहे की सध्या एक ज्वलंत मुद्दा आहे, NRC असेल, NPR असेल,
NCB असेल, तर हे महत्त्वाचे कायदे किंवा महत्त्वाच्या ज्या बदल होत गेलेले आहेत तर त्याच्याबद्दलची महत्त्वाची माहिती सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट जो आहे तर त्याच्यामध्ये आता घटना दुरुस्ती झाली आहे, तर त्या अनुषंगानं नागरिकत्व हा एक हॉट टॉपिक ठरतोय आणि कदाचित यावर्षी याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची सुद्धा शक्यता आहे. मग आसामशी रिलेटेड जी महत्त्वाच्या घडामोडी घडतात त्या सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे नागरिकत्व सुद्धा एक यावर्षी महत्त्वाचा टॉपिक ठरत आहे. याच्यानंतर येतात मूलभूत हक्क. तुम्हाला माहितीच आहेत की मूलभूत हक्क कुठून कुठपर्यंत आहेत, तर ती कलम त्याच्यातला समतेचा, स्वातंत्र्याचा, शोषणाविरुद्धचा, धार्मिक स्वातंत्र्याचा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क. याच्यानंतर हे झाले आपले मूलभूत हक्क. त्याच्यामध्ये 3 दुसरे अजून एक टॉपिक आहेत, सैन्य दले आणि मूलभूत हक्क. याचा आपण थोडासा तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. मालमत्तेचा हक्क जो होता तर सध्या त्याची स्थिती काय आहे, तो मूलभूत हक्क आहे की नाही हे तुम्हाला आता माहितीच आहे, तर त्याच्याबद्दल काय वेगळं सांगायची गरज नाही. तर तो मूलभूत हक्क कधी काढून टाकण्यात आला, मग आता तो कायदेशीर हक्क आहे तर तो कोणत्या कलमांतर्गत आहे तर हे आपण पाहणार आहोत. याच्यानंतर मूलभूत हक्कांना कोणते अपवाद आहेत तर ते सुद्धा आपण मूलभूत हक्क या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. मूलभूत हक्क सुद्धा यावर्षी अजून एक हॉट टॉपिक ठरतो की जर त्याच वर्षी आयोग त्याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता असते, कारण तो जो घटक आहे तर तो खूपच महत्त्वाचा आहे. याच्यानंतर आहेत मूलभूत कर्तव्य. जशी प्रत्येक भारतीय नागरिकांबरोबरच इतरांसुद्धा काही मूलभूत हक्क दिलेले आहेत, त्याचबरोबरीनं मूलभूत कर्तव्य सुद्धा भारतीयांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची मानली जातात. ओके, तर ती मूलभूत कर्तव्य सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. याच्यानंतरचा महत्त्वाचा टॉपिक येतो राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. ओके, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये या तत्वांची वैशिष्ट्य कोणती आहेत त्याचं थोडक्यात आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. मार्गदर्शक तत्वांची मान्यता जी आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं डिस्कशन करणार आहोत. त्याच्यावरती जी टीका केली जाते, ओके, भारतीय राज्यघटना अशी आहे की त्याच्या प्रत्येक घटकावरती किंवा कॉन्स्टिट्यूशनच्या प्रत्येक पार्टवरती टीकाही केली जाते आणि त्याचं गुणगानही केलं जातं. त्याच्यामुळं हे विषय पाहणं आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं ठरतं. याशिवाय मार्गदर्शक तत्वांची उपयुक्तता काय आहे, त्याची युटिलिटी काय आहे, की बाबा मार्गदर्शक तत्व राज्यघटनेत का दिलेत, मग ते कधी दिलेत, मूळच्या राज्यघटनेत होती की नव्हती, कोणत्या राज्यघटना दुरुस्तीने ती घटनेत समाविष्ट करण्यात आलेली आहेत, तर या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. याशिवाय मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व याच्यामधला जो विरोधाभास आहे तर तो सुद्धा आपण पाहणार आहोत. मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी जी आहे ती कशी केली जाते किंवा करता येते की नाही, सुप्रीम कोर्टात किंवा न्यायालयात जाता येतं का नाही, तर या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा पार्ट येतो घटना दुरुस्ती, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. तर अमेंडमेंट कधी केली जाते, कोणत्या प्रकारे करता येते, त्याचं कलम कोणतं, तर या सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. मग दुरुस्तीचे प्रकार कोणते, मग घटना दुरुस्तीवर टीका होते ती कोणती होते, मग त्याची उपयुक्तता का आहे, काय घटना दुरुस्ती आतापर्यंत केल्या गेल्या, की आता शेवटची घटना दुरुस्ती कोणती केली गेली, तर या सर्व गोष्टी आपण घटना दुरुस्ती या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. याच्यानंतर येते संसदीय प्रणाली. हा अजून एक खूप महत्त्वाचा घटक आहे. संसदीय प्रणालीमध्ये आपण संसदीय सरकारची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. याच्याशिवाय अध्यक्षीय सरकार असतं, संसदीय प्रणालीतील फायदे आणि संसदीय प्रणाली स्वीकारण्याची कारणं, तर या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण संसदीय प्रणाली या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत. आलं लक्षात, हे घटना दुरुस्ती आणि संसदीय प्रणाली हे दोन्ही खूप महत्त्वाचे टॉपिक असल्याचं आपल्याला दिसून येतं, तर याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहोत. याच्यानंतर येतं केंद्र शासन. केंद्र शासनमध्ये राष्ट्रपती पाहणार आहोत, उपराष्ट्रपती पाहणार आहोत, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि संसद. संसदेमध्ये आपण खूप मोठा टॉपिक आहे तो. संसदेची दोन्ही गृह, राज्यसभा आणि लोकसभा, तर याचं डिटेलमध्ये अनालिसिस आपण करणार आहोत. त्याची निवड पद्धत किंवा निवडणुकीची प्रक्रिया जी असते तर ती पूर्णपणे आपण पाहणार आहोत. त्याच्या अधिवेशन असतील, त्याचे जे काय म्हणतो आपण त्याला नेते असतील, अधिकारी असतील किंवा अधिकारी वर्ग असेल किंवा त्याचे सदस्य असतील किंवा इतर ज्या काही तरतुदी आहेत त्या दोन्ही गृहांबद्दलच्या, तर त्या सर्व आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती हे टॉपिक किंवा पंतप्रधान हे टॉपिक सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्याचं सुद्धा परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण मी तुम्हाला या क्रॅश कोर्स ऑन इंडियन पॉलिटी म्हणजेच भारतीय राज्यव्यवस्थेवरचा क्रॅश कोर्स या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे हा एक कंप्लीट पॅकेज तुम्हाला क्रॅश कोर्स ऑन इंडियन पॉलिटी पार्ट 1 मधून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर का तुम्हाला अजून काही चेंजेस या कोर्समध्ये हवे असतील तर प्लीज न विसरता मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, की जेणेकरून मला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या काही व्हिडिओ सिरीजमध्ये मला तसे बदल करून तुमच्यापर्यंत दर्जेदार क्वालिटीचं स्टडी मटेरियल तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. परंतु अजून एक मी महत्त्वाचं सांगतोय, तुम्ही कमीत कमी पॉलिटीचं एक कोणतंही पुस्तक सर्वप्रथम वाचलेलं असावं आणि मगच तुम्ही ही व्हिडिओ सिरीज पाहावी. म्हणजे माझा सांगण्याचा पाठीमागचा उद्देश मित्रांनो हेच आहे की जर का तुम्ही ब्लँकली डे टू डे म्हणजे सकाळी 7 पासून संध्याकाळी 7 पर्यंत जर का व्हिडिओ लेक्चर्सच पाहत असाल तर याच्यात नक्कीच तुमचा तोटा आहे.
ओके, जर का तुम्ही अगोदर काहीच वाचलं नसेल आणि डायरेक्ट व्हिडिओ लेक्चर्स पाहत असाल तर ते तुम्हाला समजायला कठीण जाऊ शकतं आणि तुमचा अभ्यास तुम्हाला झाल्यासारखा वाटत असेल परंतु एक्झाममध्ये तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं येणार नाहीत. त्याच्यामुळे प्लीज कोणतंही पुस्तक तुम्ही सर्वप्रथम वाचा आणि मगच त्या विषयाशी संबंधित तुम्ही व्हिडिओ लेक्चर्स पाहायला सुरुवात करा. आता पॉलिटिशी रिलेटेड जी आवश्यक पुस्तकं आहेत तर ती आपण पुस्तकं थोडक्यात पाहूया. ही आवश्यक पुस्तकं आहेत, मला वाटत नाही की याच्या बाहेर तुम्ही काय वाचायला पाहिजे आणि जर का तुम्हाला वाचायचं असेल तर ती तुमची चॉईस आहे, तुम्ही ती वाचू शकता. त्याच्यामध्ये इंडियन पॉलिटी आहे, एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे, ते इंग्लिश आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहे. त्याची 6वी आवृत्ती मराठीत अवेलेबल नाही. जी मराठीत अवेलेबल आहे तर ती जुनी आवृत्ती आहे. आता लेटेस्ट 6वी आवृत्ती आलेली आहे ती फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. भारतीय राज्यव्यवस्था रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे, ते मराठीतच अवेलेबल आहे, ते तुम्ही चांगलं मराठी स्टडी मटेरियल तुमच्यासाठी अवेलेबल आहे. अजून एक दर्जेदार पुस्तक आहे भारतीय संविधान आणि राजकारण, तुकाराम जाधव आणि महेश शिरापूरकर सरांचं एक दर्जेदार पॉलिटीचं पुस्तक आहे. तर ही 3 पुस्तकं महत्त्वाची आहेत. याच्यापैकी तुम्हाला जे आवडेल तर ते पुस्तक वाचा. एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक तर प्रत्येक जणच वाचतो आणि ते वाचायलाच पाहिजे कारण ते पॉलिटीचं बायबल आपण म्हणतो, तर त्याच्यामुळे ते खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. ते तुम्ही न विसरता सर्वप्रथम वाचा आणि मग तुम्हाला कुठेतरी पॉलिटी इझी वाटेल, पॉलिटी आपल्याला समजते असं वाटेल आणि मग तुम्ही इतर कोणाचेही व्हिडिओ लेक्चर्स पाहायला सुरुवात करा. तर हा होता कोर्स इंट्रोडक्शन. आपण कोणत्या गोष्टी याच्यामध्ये पाहणार आहोत तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर ते न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जर का चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकॉन दिली तर त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. थँक्यू सो मच. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट आपण पहिल्या पार्टमध्ये आपण भेटूयाच.